आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। सांगरेडेवाडी येथील कुडाळ नगरपंचायतीच्या कचरा डेपोला आज दुपारी 2:30च्या सुमारास अचानक भीषण आग लागली। आगीचं स्वरूप अत्यंत रौद्र असून धुराचे लोट परिसरात पसरले होते। या आग आटोक्यात आणण्यासाठी नगरपंचायत प्रशासन आणि अग्निशमन दलाने शर्थीचे प्रयत्न केले आहेत। पाहूयात।